Let us solve some problems on electromagnetic waves. पहिला प्रॉब्लेम आहे की वेलॉसिटी काढायची आहे इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्सची व्हॅक्यूममध्ये. सो आवर फॉर्म्युला इज दिस. व्हॅक्यूममध्ये असल्यामुळे फॉर्म्युला हा झाला वेलॉसिटी इज इक्वल टू 1/√of μ0 एप्सिलॉन 0. परमिएबिलिटी इन फ्री मीडियम आणि परमिटिव्हिटी इन फ्री मीडियम या दोघांचं प्रोडक्ट. आता हे आपल्याला माहिती आहे की μ0ची व्हॅल्यू ही बदलत नाही आणि एप्सिलॉन 0ची व्हॅल्यू ही बदलत नाही. ओके, सो पुटिंग दोज व्हॅल्यूज इन द फॉर्म्युला, हे व्हॅल्यूज ज्या स्टँडर्ड व्हॅल्यूज आहेत या फॉर्म्युलामध्ये टाकल्या आपण आणि सॉल्व केलं तर आपल्याला वेलॉसिटी ऑफ इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्स इन व्हॅक्यूम मिळतं विच इज इक्वल टू वेलॉसिटी ऑफ लाईट. ओके, तर सोपं आहे. μ0ची किंमत टाकायची, एप्सिलॉन 0ची किंमत टाकायची आणि सॉल्व करायचं. आणि बिकॉज इट इज वेलॉसिटी त्याची युनिट मीटर पर सेकंद असेल. ओके, सो दिस इज हाऊ वी सॉल्व द प्रॉब्लेम बाय युजिंग दिस फॉर्म्युला. वेलॉसिटी इज इक्वल टू 1/√of μ0 अपॉन एप्सिलॉन 0. ओके, दुसरा जो प्रॉब्लेम आहे तो सुद्धा व्हॅक्यूममधलाच आहे, फ्री स्पेसमधलाच आहे. याच्यामध्ये इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्हची फ्रिक्वेन्सी दिलेली आहे विच इज 28 MHz आणि इलेक्ट्रिक फील्डची स्ट्रेंथ दिलेली आहे 9.6 वोल्ट पर मीटर. तर आपल्याला काढायचं आहे मॅग्निट्यूड ऑफ मॅग्नेटिक फील्ड आणि त्याची डिरेक्शन. आता मॅग्निट्यूड काढणं फार सोपं आहे बिकॉज वी नो दॅट ॲम्प्लिट्यूड ऑफ इलेक्ट्रिक फील्ड upon amplitude of magnetic field is always equal to the velocity c. is always equal to the velocity c. तर आपल्याला हे माहिती आहे आणि हे माहिती आहे. दिस इज 3 × 10⁸. दिस इज 9.6 वोल्ट पर मीटर. त्यावरून आपल्याला बी काढता येईल या पद्धतीने. सो वी गेट 3.2 × 10⁻⁸ टेस्ला. सो अशा पद्धतीने ॲम्प्लिट्यूड ऑफ मॅग्नेटिक फील्ड काढता येते. ओके, आता डिरेक्शन काढायची आहे तर त्यासाठी आपल्याला हे माहिती पाहिजेत की वेव्ह ही एक्स डिरेक्शनला ट्रॅव्हल होते. एक्स डिरेक्शनला वेव्ह ट्रॅव्हल होते आणि इलेक्ट्रिक फील्डची डिरेक्शन अलॉंग वाय ॲक्सिस आहे. इलेक्ट्रिक फील्डचे डिरेक्शन अलॉंग द वाय ॲक्सिस आहे. आता मॅग्नेटिक फील्डची डिरेक्शन आपल्याला काढायची आहे. सो इट इज गिवन दॅट ई इज अलॉंग वाय डायरेक्शन, ई इज अलॉंग वाय डायरेक्शन अँड ई इज अलॉंग वाय डायरेक्शन आणि वेव्ह इज प्रोपोगेटिंग अलॉंग एक्स डायरेक्शन. वेव्ह इज प्रोपोगेटिंग अलॉंग एक्स डायरेक्शन. सो द मॅग्नेटिक इंडक्शन शुड बी इन अ डायरेक्शन विच इज परपेंडिक्युलर टू बोथ एक्स आणि वाय ॲक्सिस. ओके, एक्स आणि वाय ॲक्सिसला दोघांना परपेंडिक्युलर असलं पाहिजे. ओके, सो ॲज पर द प्रॉपर्टी ऑफ इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्स तो डिरेक्शन आपल्याला क्रॉस वेक्टर प्रोडक्टने मिळेल. तर ई इंटू बी चा क्रॉस वेक्टर प्रोडक्ट जर काढला तर आपल्याला डिरेक्शन ऑफ प्रोपोगेशन मिळेल. ओके, तर कसं असेल ते, तर आता आपल्याला हे माहिती आहे की बी इज अलॉंग वाय ॲक्सिस. ओके, बी इज अलॉंग वाय ॲक्सिस. सॉरी, क्रॉस प्रोडक्ट घ्यायचा आहे. ओके, सो दिस इज IJK ना, IJK. सो J इंटू K इज इक्वल टू I. दोघांचा J इंटू K इज इक्वल टू I. सो B वुड बी अलॉंग K. B वुड बी अलॉंग K, दॅट इज Z डायरेक्शन. Z डायरेक्शन. ओके, कारण दोघांना परपेंडिक्युलर कुठले असणार आहे, Z ॲक्सिस असणार आहे. ओके, सो इट वुड बी अलॉंग Z डायरेक्शन. राईट. सो डायरेक्शन कशी काढली आपण, परपेंडिक्युलर टू बोथ एक्स आणि वाय. ओके, यू नो दॅट एक्स वाय आणि झेड ॲक्सिस जर असं धरलं एक्स वाय आणि झेड, सो झेड ॲक्सिस इज परपेंडिक्युलर टू बोथ एक्स अँड वाय. सो द डायरेक्शन ऑफ बी वुड बी अलॉंग द झेड ॲक्सिस विच इज परपेंडिक्युलर टू बोथ द डिरेक्शन ऑफ द वेव्ह ॲज वेल ॲज डिरेक्शन ऑफ ई. ओके, तर अशा पद्धतीने हा दुसरा प्रॉब्लेम सॉल्व केलेला आहे. तिसरा प्रॉब्लेम जो पुस्तकात दिलेला आहे त्याच्यामध्ये 2 वेव्ज दिलेल्या आहेत आणि दोन्ही वेव्ज रेड कलरच्या आहेत दिलेल्या.
दोन्ही वेव्ज रेड कलरचे दिलेले आहेत, मात्र त्यांचा ॲम्प्लिट्यूड वेगवेगळा आहे. तर त्या दोन्ही रेड कलरच्या जरी वेव्ज आहेत परंतु ॲम्प्लिट्यूड वेगळा आहे, तर त्यांची इंटेन्सिटी काढायला सांगितलेली आहे. तर आपण हे शिकलेलो आहोत की इंटेन्सिटी इज प्रोपोर्शनल टू ॲम्प्लिट्यूड स्क्वेअर. ओके, आता ॲम्प्लिट्यूड जर पहिल्या वेव्हचा ए मानला तर दुसऱ्या वेव्हचा 2.5 ए असं दिलेलं आहे त्यांनी, बिकॉज द सेकंड वेव्ह हॅज अ ॲम्प्लिट्यूड 2.5 टाइम्स द ॲम्प्लिट्यूड ऑफ फर्स्ट वेव्ह. ओके, सो दुसऱ्या बीमचा 2.5 आहे, पहिल्याचा ए आहे. सो इंटेन्सिटी इज प्रोपोर्शनल टू ए स्क्वेअर. तर आपल्याला दोघांचा रेशो काढायचा आहे. सो आय इज प्रोपोर्शनल टू ए स्क्वेअर, आय इज प्रोपोर्शनल टू 2.5 ए स्क्वेअर. सो I1 अपॉन I2 इज इक्वल टू 2.5 ए स्क्वेअर अपॉन ए स्क्वेअर. 2.5चा स्क्वेअर हा 6.25 होतो, ए स्क्वेअर कॅन्सल आउट होतो. ओके, सो विल बी लेफ्ट विथ 2.5 स्क्वेअर 6.5. सो व्हॉट इज द रेशो ऑफ इंटेन्सिटी ऑफ टू वेव्स? इट इज 6.25. त्यासाठी काय फॉर्म्युला वापरला आपण? इंटेन्सिटी इज प्रोपोर्शनल टू ॲम्प्लिट्यूड स्क्वेअर.